हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं प्रज्ञासूर्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? आय होप की तुम्ही सगळे मजेतच असणार. खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवते आहे, कारण खूप जणांचे ना मेसेजसुद्धा येत आहेत की काही व्हिडिओ का बनवत नाही आहे, चॅनल तुम्ही बंद केला का? तर असं काही नाही आहे. तब्येत तुमची कशी आहे हे सगळे प्रश्न येत होते मला. तर तब्येत एकदम चांगली आहे. जरा परसबागेतली आपल्या कामच होती, म्हणजे बियाणं वगैरे उजत घालायची होती, त्यामुळे ना जास्त व्हिडिओ मी काय बनवत बसले, जास्त म्हणजे व्हिडिओ बनवलेच नाही आहे. या 1-2 महिने तरी झाले असतील. मध्ये मध्ये शॉर्ट व्हिडिओ 1-2 बनवले होते, तेवढे मी टाकलेले. पण आत्ता व्हिडिओला सुरुवात पुन्हा करते. बियाणं जी रुजत घातली होती, ती रुजत घातलेली बियाणं रुजून पण आली आहेत आणि छान अशा वेली आलेत. फुलं काय काय जणांना धरायला लागलेत, फळभाज्यांना. ते मी सगळं तुम्हाला नंतर परसबाग दाखवेनच. आणि आत्ता वाजले सकाळचे 8:15. सुयोग गेले डेअरीमध्ये. गुरं आपली रानात चरायला गेली आहेत आणि आता छान हिरवंगार गवत आलंय, त्यामुळे त्यांना चरायला पण मजा येते. तर ते गेले चरायला. माझं घरातलं थोडंफार काम आवरलंय. नाश्ता बाकी आहे. एक साईडला मशीन लावली आहे. तर खूप दिवसानंतर ना व्हिडिओ बनवते, तर मला सुद्धा काही सुचत नाही आहे. पण छान वाटतंय व्हिडिओद्वारे तुमच्याशी बोलायला. अंगणात ना सगळं पाणी पाणी झालेलं आहे, कारण हिवाळ्यात उन्हाळ्यात जसं आजूबाजूचा परिसर दिसतो ना, तसा पावसाळ्यात दिसत नाही. सगळीकडे चिखल चिखल म्हणजे माती आहे, त्यामुळे ओलं वगैरे असं सर्व असतं. ठीक आहे, असायचंच. आणि ना कामं पण खूप आहेत, संपत नाही आहेत. रान सगळीकडे वाढलेलं आहे, तर त्यातलं थोडंफार सुयोगनी आणि भाऊनी, म्हणजे माझे दीर येतात रोज सकाळचे, तर त्यांनी सर्व अर्ध सगळं साफ केलेलं आहे. ते दाखवते मी तुम्हाला थोड्या वेळामध्ये. इकडे आमची बसले माऊ. माऊ माऊ इथे बघ. माऊ आता मोठी झाली, आणली तेव्हा छोटी होती. माऊ इथे बघ. हे माऊ. आणि आता ना कोंबडींची पिल्लं पण मोठी झालेली आहेत, तर त्यांना अजून सोडलं नाही आहे. सुयोग आल्यानंतर मग सोडतात. एक कोंबडा आहे फक्त, तो बाहेर फिरतोय, आणि कोंबडीसुद्धा आहेत मोठी. तर एक पिलकरीण आहे, म्हणजे आत्ताच 8 दिवस झाले असतील तिला उतरवली आहे रोवणीवरून. तर तिला पिंजऱ्यात ठेवलं आहे, आणि एक कोंबडीने अंडी घालत होती, तर आता कुडूक धरलं तिने. असं सर्व आहे. भरपूर व्हिडिओ बनवण्याचा, म्हणजे व्हिडिओ बनवायचा आहे मला होताच, पण कामामुळे राहून गेलं, ते नाही बनवता आला. पण आता असं वाटतंय की काय सांगू आणि काय नको तुम्हाला. सकाळपासून ना खूप पाऊस होता, आता थांबलाय. तर म्हटलं चला आता आपण टाकूया परसबाग. तर इकडे सगळे ना बियाणं रुजत घातली होती, आणि सगळीकडे गवत पण बघताय, खूप ठिकाणी गवत वाढलेलं आहे. तर ते सगळं उरकेपर्यंत ना खूप दिवस जात आहेत. थोडं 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 करतो. इकडची साईड तर भरपूर करायची अजून. साईडला ना ते मोके लावायचं काम चालू आहे, म्हणजे कंपाऊंडचं. तर सुयोग आणि भाऊ, म्हणजे दीर माझे, ते थोडं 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 मोके लावायचं काम करतायत. आणि हे सर्व थोडं थोडं सर्व तासतो पण आहे. इकडे ही वांग्यांचं साईट होती ना, ते आता वांगी सर्व कटिंग केली आहेत, तर त्याला आता ढिऱ्यासुद्धा फुटत आहेत नवीन नवीन. तर चला थोडंफार जिथे जिथे साफ केलं आहे तिथे तिथे मी तुम्हाला दाखवते. समोर आमची गौरी आहे, गौरी नाही राधा आहे. आणि ही वासरं आमचीच आहेत, लांबून मला ओळखताच आली नाही पटकन. लक्ष्मी आहे माझी, आणि चिंगी आहे. मला ते ना पटकन ओळखता आलं नाही. हे बघा, असं कधी होत नाही
की मी ओळखू शकत नाही गुरांना आमच्या. कारण ना चिंगीचा कलर ना आता चेंज होत चाललाय थोडा थोडा. जास्त करून ब्लॅक कलर तिला आता येतोय आणि व्हाईट कलर थोडाफारच आहे तिच्यामध्ये. तसा लक्ष्मीचा पण कलर ना चेंज होत चाललाय. माझ्या पाठून असतेच, मी जिथे जाईन तिथे. राधा येते. राधा, 2 वासरं आणि आपली यशोदा सोबतच चरत असतात. गेली परत तिकडे. तर इकडे वालीची वेल आहे, वालीच्या शेंगांची. तर बघा वाली पण भरपूर धरलेत आता आणि वेल अगदी वरपर्यंत गेली. साईडने आम्ही अशा शिरी लावल्यात. गेल्या वर्षीचे व्हिडिओ तुम्ही खूप सारे बघितलेच असतील की आपण रुजत घालताना वगैरे, आणि मी शॉर्ट व्हिडिओ ह्या वेळेला पण बनवला होता. आणि आता जो डायरेक्ट दाखवते तो ह्या वाली पकडल्या आहेत त्या. इकडे आहे दोडक्याची वेल. ह्याच्यामध्ये ना आतमध्ये असं टाळा टाकून ठेवलाय म्हणजे रान वाढत नाही त्यासाठी. आणि ही दोडक्याची वेल आहे. हे बघा इथे अशी दोडकी पण धरते. हे बघा काय काय ठिकाणचे ना पक्षी खातात, ते दरवेळेचंच आहे बघा. हे जे आहे ना हे पक्ष्याने खाल्लेलं आहे. डोंगळे बसलेत वरती. ही आहे पडवळची वेल. अजून आम्हाला पडवळच्या बिया आहेत, पण आता ना पाऊस सध्या जास्त आहे त्यामुळे आम्ही रुजत नाही टाकत आहोत. हे बघा हे पडवळ आहे. आता पडवळ पण लागायला सुरुवात झाली आहे. तिकडे अजून रान साफ नाही केलंय त्यामुळे मी इथूनच दाखवते. तर ही ना घोसाळ्याचीच वेल आहे. तर ती मी नंतर दाखवेन तुम्हाला, हे जेव्हा मी क्लीन करेन ना सर्व समोरचं तेव्हा. हो मॅडम काय खाते? आणि ही आहे करांदेची वेल. ती पण अजून करांदे धरले नाहीत, पण वेल अगदी मांडवावर गेलेली. ह्या सगळ्या वेली वालीच्या शेंग, दोडका, पडवळ, आणि आपण ते शेवटी घातलं ते काय घोसाळ ना, घोसाळ्याची वेल ना, पारोसा. हा ते शेवटला ना पारोसाची वेल आली आहे. म्हणजे पारोसाच्या बिया होत्या त्या टाकल्या होत्या. इथे करांदे आणि अपोजिट साईडला दुधी टाकले. ह्या वेळेला ना दुधीचा मांडव आम्ही वेगळा केलाय कारण दुधीच्या बिया ना आमच्याकडे भरपूर होत्या. म्हणजे 2 प्रकारच्या बिया होत्या, एक गावठी आणि दुकानातल्या अशा होत्या. तर आम्ही मिक्समध्येच टाकलेल्या आहेत. इकडे पण तसंच मिक्समध्येच बिया टाकल्या आहेत. कारण की ना गावठी जे बियाणं असतं ना ते यायला खूप वेळ जातो आणि आपलं जे दुकानातलं प्रोसेसिंग केलेलं जे बियाणं असतं ना ते लवकर येतं. जसं की आता तुम्ही बघितलं त्या वालीच्या शेंगा, दोडका, पडवळ हे जे आलेले आहेत ना ते आम्ही दुकानातून आणलेलं बियाणं आहे. आणि गणपतीपर्यंत जे येतील म्हणजे त्याला उशीर होतो यायला ते आपलं गावठी बियाणं असतं. तसं काकडीचं वगैरे पण केलेलं आहे, पण ते त्या साईडला आहे, मी दाखवते थोड्या वेळ. आणि ह्या ज्या बिया आणल्या होत्या ना शेवग्याच्या, त्याची रोपं बघा अशी तयार करून आम्ही इथे लावली पण आहेत. हे एकच राहिलंय तर ते लावायचंय. 2-3 लावले ते बघा इथे, एक इकडे लावले. हे जे सगळं गवत वाढलं ना त्यामुळे तुम्हाला पटकन समजणार पण नाही. ज्या वेळेला सर्व क्लीन होईल तेव्हा पटकन असं लक्षात येईल की हे बघा. पण हे शेवगा आहे लावला, आता थोडी हाईट त्याची ना वाढली आहे म्हणजे चांगलं ग्रोथ करतोय तो. इथे आम्ही भेंडी लावलीत आणि त्याच्या पुढे मिरची लावली आहे. तर मिरची वेगळ्या प्रकारची मिरची आहे ही बघा, हाईट कमी. आणि हे सर्व भेंडी गावठी भेंडी आहेत ना ही आपण लावलेली, ही सगळी गावठी भेंडी लावलीत. पुढे थोडीफार ना पालाभाजी टाकली आहे तर ती आता थोडी काढायला पण झाली आहे.
काजूची झाडं लावलेत 4-5 मध्ये मध्ये. थोडा थोडा पाऊस येतोय ना म्हणून सर्व भुरकट दिसते. आणि इकडे हळद लावली पूर्ण. त्याच्यावर असा टाळा टाकलाय म्हणजे गवत वगैरे वाढू नये म्हणून टाळा टाकलाय बांधांवर. बाकी सगळी हळद आहे. इकडे पण मिरचीची रोप. पुढे जाऊन दाखवते. सगळं बुळबुळीत झालंय पावसामुळे. इथे गावठी चवळी आहे, ती टाकली आम्ही. अजून ना बरीच मिरचीची रोपं आहेत पण ती ना लावायची. थोडं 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 करून आम्ही सर्व लावतोय. तिकडे जे मिरचीची रोपं तयार झालेत ना तिकडे आता मिरच्या पण म्हणजे फुलं पण पडायला लागलेत. मिरच्या लागायला सुरुवात होते. पण जसा वेळ मिळेल तसं करतोय कारण इकडची कामं आहेत ना संपत नाही. आता पुढे जाऊया. आणि हे आहे काकडी. 2 प्रकारच्या काकडी आहेत. गावठी काकडी पण लावलेली आहे. म्हणजे ही जी मोठी पानं दिसतात ना तुम्हाला ती गावठी काकडी आहे. आणि ही आपली जी नॉर्मल मार्केटमध्ये मिळतात ना छोट्या साईजची ती. इकडे पण जरा साफसफाई करायची बाकी आहे. तर हे आहे कारली. कारली पण पकडायला लागले आता. बघा फुलं पडत आहेत आणि अजून छोटी छोटी आहेत त्यामुळे ती पटकन दिसणार नाहीत. हे सर्व कारलीची वेल आहे 2. आणि इकडे आहे चिबूडची वेल. हे बघा ह्या 2 बांधांवर चिबूडची वेल लावली आहे. आणि पहिल्यांदाच आम्ही ही रोपं आणली आहेत, विकत आणली आहेत ही रोपं. तर 5 रोपं आणलेत आपण ह्याची शिमला मिरचीची. फर्स्ट टाइमच आम्ही म्हटलं बघूया आपण घेऊन. हां बहुतेक ही बघा शिमला मिरचीच धरते. म्हटलं बघूया ट्राय करून काहीतरी नवीन नवीन. जरा मोठी होतील तेव्हा दिसतील व्यवस्थित. हे काय इथे आपण रुजत घातलंय दोडका ना. हां ह्या एक्स्ट्रा दोडक्याच्या बिया होत्या त्या आम्ही ह्याच्यात रुजत घातले. गोंडे वगैरे पण लावलेले आहेत. काजूची झाडं लावली आहेत. तर ते मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. गोंडे वगैरे लावलेले ते. बाकीच्या ठिकाणी जिथे जर स्वच्छता केलेली आहे ना म्हणजे रान सगळं साफ केलेलं आहे ना वाढलेलं तर ते मी दाखवते. कारण तुम्हाला पण कॅमेऱ्यातून क्लिअर दिसलं पाहिजे की नक्की कुठे काय लावलं आहे ते. कारण सगळं जे गवतामध्ये म्हणजे जे गवत वाढलं आहे त्याच्यात जर दाखवत बसली तर ते पटकन समजणार नाही. कारण आम्हालाच बघताना इथे काय लावलं आहे इथे काय लावलं आहे ना थोडंफार कन्फ्यूज व्हायला होतंच. नाही असं नाही. आता बाकीचं तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. खूप दिवसानंतर व्हिडिओ बघून आपली परसबाग बघून वासरं पण बघितलं तुम्ही. फक्त गायी आपल्या सगळ्यांना चरायला गेल्या आहेत. तर त्या जेव्हा येईपर्यंत 4 वाजतात. तर व्हिडिओ मी आता काय जास्त वाढवत नाही आहे, इथेच थांबवते. बाकीचं जे काय आहे दाखवायचं ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन. तर तुम्हाला सुद्धा खूप दिवसानंतर परसबाग बघून छान वाटलं असेल. कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आपले आता येत जातील. तर चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भरपूर गॅप पडला आहे व्हिडिओमध्ये तर आता व्हिडिओ तुम्ही बघा. चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.